आपला रस्ता बरोबर आहे ना? खाली उतरायला आता. काला पाणी काय आहे? नाही, काला पाणी नाही जायचं आपल्याला. बापरे, अशा ह्याच्यावर समजा पाणी असलं तर किती हे वाटते नाही? ते बघ इकडे नदी वाहिली, कपडे धुवायले तिकडे. ते धबधबे असतात ना, ते धबधबे तिकडचे. In 200 meters, side left. Side left, then turn left. काय काय? हळू. Turn left, then turn right. In 400 meters, keep right. Head northwest. In The Balkesh 300 Nagar. meters, keep right. डोकं समोर फिरलं. बदनापूर. आलोच आपण आता. हा. बापरे, किती धुकं आहे. फायद्याचीच वाटते चंद्रभागा. आपली चंद्रभागा असेल काय हे? काय माहिती. हा, चंद्रभागा नदीवर. स्पिलवे जवळ एनर्जी असते का ग? पॉवर हे चालू असते काय? पॉवर हे डोंट नो. बस गावच लागला तर बंद कर.